हॅलो मित्रांनो, तर सुरू करू आपण. आपल्याला आता इन्स्टॉल करायचं आहे पायथन आपल्या सिस्टममध्ये. तर त्यासाठी आपल्याला कोणते एक ब्राउझर ओपन करावं लागणार. तर त्यामध्ये सिम्पली आपल्याला टाईप करायचं आहे पायथन या python.org म्हणून एक लिंक येणार. त्यामध्ये आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे आणि इथं आपण पाहू शकता वेगवेगळ्या डायरेक्टरीज आणि होम स्क्रीन आलेली आहे पायथनची. तर तुम्हाला माहिती आहे की पायथन एक प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, ती फार ट्रेंडिंगमध्ये सध्या. सिम्पली काय करणार, डाउनलोड्सवर क्लिक करणार, ठीक आहे. आणि इथं नवीन वर्जन आलेलं आहे पायथनचं, ठीक आहे, पायथन 3.10. त्याला सिम्पली आपण क्लिक करणार आणि डाउनलोड करणार. सिम्पली क्लिक केलं, हे डाउनलोडिंगला लागलेलं आहे. इथं जवळपास 27 MB एक्सी फाईल आहे. एक्सी फाईल म्हणजे एक्झिक्युटेबल फाईल, जसं तुम्हाला माहिती आहे. within few seconds we get downloaded, then we have to install it. आपली फाईल डाउनलोड झालेली आहे. तर मी काय करणार, शो इन फोल्डरमध्ये जाणार. डाउनलोड फोल्डरमध्ये सिम्पली काय करणार, म्हणजे सॉफ्टवेअरमध्ये फोल्डर आहे तिथे जाऊन ठेवणार, म्हणजे पेस्ट करणार त्याच्या एक फोल्डर बनवलेलं आहे प्रोग्रामिंग पेस्ट, जाऊन पेस्ट करतो, ठीक आहे. प्रोग्रामिंग सॉफ्टवेअरमध्ये एक बनवलेलं आहे. तर काय करणार, मी 3.9 मी आधी इन्स्टॉल केलं होतं, पण आता 3.10 लेटेस्ट आहे. तर मी हे इन्स्टॉल करणार, प्लेच्या डबल क्लिक करणार, डबल क्लिक करून. आणि खूपच सोपी पद्धत आहे इन्स्टॉलेशनची. पाथ पण इथे ॲड क्लिक करणार, पाथ कस्टमाइज करायचं तर कस्टमाइज करू शकता तुम्ही. इथं ऑलरेडी पाथ त्यांनी दिलेली आहे, याच्यामध्ये इन्क्लूड आयडियल क्यूब आणि डॉक्युमेंटेशन या सर्व पहिले याच्यामध्ये इन्स्टॉल करणार. तुम्ही कस्टमाइज पण करू शकता. मी रिकमेंड करेन की इट विल गेट ऑटोमॅटिकली इन्स्टॉल. तुम्ही जस्ट इन्स्टॉल नाववर क्लिक करा आणि इथे जे पाथ स्वतः निवडेल आणि इन्स्टॉल होऊन जाईल. येस, आणि ते इन्स्टॉल होत आहे, तुम्ही पाहू शकता. पायथन 3.10 त्याचं म्हणतो इन्स्टॉल होतं. पायथन बेसिकली डाटा सायन्स, मशीन लर्निंग, आर्टिफिशियल इंटेलिजन्स यासाठी बेसिकली यूज होते. फार पॉप्युलर लँग्वेज होणार आहे, पाहू शकता. थोडा टाइम घ्या इन्स्टॉल करण्यासाठी. त्याची डायरेक्टरी वगैरे ते निवडणं. बूटस्ट्रॅप, तुम्हाला माहिती बूटस्ट्रॅप काय, तर तुम्ही गुगल करून जस्ट पाहू शकता बूटस्ट्रॅप काय एक्झॅक्टली. ते फार वेगवेगळे थीम्स वगैरे तिथे आपल्याला जेव्हा आपण वेब डिझाईन करतो, वेबसाईट डिझाईन करतो. इथे एक मेसेज आलेला आहे, सेटअप वॉज सक्सेसफुल, डिसेबल फाइल रीजन लिमिट. पायथन इन्स्टॉल झालेलं आहे. क्लोज. तर तुम्हाला माहिती आहे की पायथन पूर्ण इन्स्टॉल झाले नाही, मग सरळ टेम्पलेट टाईप करायचं आपल्या सर्च बारमध्ये. तर आयडियल पण टाईप करू शकता. आयडियल आलेलं असणार, आयडियल क्लिक करणार. बघू शकता मी आयडियल कमांड खूप आलेला आहे. तर सिम्पली तुम्हाला कोणता पण पायथन प्रोग्राम मिळेल.
ठीक आहे, रन करा. हे प्रिंट झालेलं आहे. तुम्ही A इक्वल टू 5 देऊ शकता, B इक्वल टू 7 देऊ शकता, आणि तुम्हाला C इक्वल टू A प्लस B, आणि तुम्हाला प्रिंट गरज झालेलं आहे. आपण पाहू आता काय रन होते. 195 इथे हे सगळे ॲड झालेले आहे ऑलरेडी. इथे 2-3 फंक्शन रन होऊन झाले गेल्यामुळे 190 जेणेकरून उत्तर त्याचं 100 यायला पाहिजे होतं, 95 पण 190 आलेलं आहे किंवा मला ते 2 लाईन ॲड झाल्यामुळे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपलं पायथॉन इन्स्टॉल झालं आहे. पण पुढील प्रकरणात पाहू की ज्युपिटर कसं इन्स्टॉल करायचं आहे ते आपण समोर पाहूया. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ गाईज. बाय.